ओम नमः शिवाय. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंदवन विलासा माया चक्र चालका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्य विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोजदहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिमनग जामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वार्धोनी विराजित जाती सुमन हारवत जी पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक यक्ष पतिमित्र प्रतावार्क दक्ष मख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाल भाळ कर्पूर गौरवर्ण काकोलभक्षक निजभक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो स्वर्ग स्थितंत कारण त्रिशूलपाणी शार्दूल चर्मसन स्कंदतात स्वासे वदन मायाविपी दहन जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञान घन अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्पमोषक अनंत ब्रह्मांड नायक जग रक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलावर दशत मुख दशत कर दशशत नेत्र सुरभूसुर अहोरात्र ध्याती जया भवांतक भवानीवर स्मशानवासी गिरा अगोचर जो स्वाधुनीतीवर विहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधकद मर्दन ओंकार अमलेश्वर आनंद घन मदन गर्भभंजन अज अजित जो अमित गर्भ निगा माग मुत जो दिगंबर अभय विरहित उज्जयिनी महाकाळ कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरित कारण वैश्वानार जो निजजन चित्त चकोर चंद्र वेफृन वर महत्पार कृष्णेश्वर सनातन जो उमा हृदय पंज रिकीर जो निजजन हृदयाब्द भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्ष भूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागाजन जनक जो वृत्तारी शत्रुजनक वरदायनक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुहारक वैजनाथ अत्युद्भूत जो त्रिनयन त्रिगुतातीत त्रिपांशक त्रिविध भेदरहित त्रिभंजगराज त्रिदोषांशलंकात करुणाकर बलहाक जो काम सिंधूर विदारक कंठीरव जगंदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमत्य निंदन कमकेश्वर हिमकेश्वर अभिनव जो पंचमुकुट माया मलहरण निशिदिन गाती अन्माय गुण नाही जयादी मध्य अवसान मल्लिकार्जुन श्री शैलवासी जो शर्कारी जनतकांतक प्रियकर भुजा संतापहारण जोडोनी कर जेथे निष्ठंत होरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तमा अज अजित ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क होणार न पावती पार तत्वता कनकार्धी सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्यम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठोनी आणू मेदिनी वचनांचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय धरित्रीचे करुणी पत्र कुधर कजल जलधी मशी मात्र सुरद्रुम लेखनी विचित्र करुणी लिहित कंजगना तेही तेथे राहिली तटस्थ
तरी आता केवी करू ग्रंथ, जरी तू मनी धरीसी यथार्थ, तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू, त्यासी जीर्ण दशी वाहती दिनबंधू, तसे तुझे गुण करुणा सिंधू, वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्न मराळ, भेटीत गेला तब गुण निराळ, अंत न कळेची समूळ, तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर, केवी क्रमू शके महिमांबर, परी आत्मसार्थक कराव्या साचार, तव गुरुनानवी मीन झालो. ऐशी शब्द ऐकता साचार, तोषला दाक्षासनीवर, म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर, आरंभी रस भरीन मी. जैसा धरुणी शिशुचा हात, अक्षरे लिहिली पंडित, तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती भावे सावध चित्त, स्कंद पुराणी बोलिला श्री शुक्तात, अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तरखंड जो. नैमिषारणी शौनकादी कस्तुमती, सुता प्रति प्रश्न करीती, तू चिताकाशीचा रोहिणी पती, करी तप्ती श्रवण चकुरा. तुवा बहुत पुराणी सुरस, श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष, अगाध महिमा असमास, दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीलामृत अद्भुत, श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदवास्य शिष्यसुत, म्हणे ऐका आता देऊनी चित्त, शिवचरित्र परमानद्भुत, श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर अपार, संतती संपत्ती ज्ञान विचार, श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ, महामखांचे श्रेय केवळ, देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नासती. सकल यज्ञा माझी जप यज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्रराज शिवषडाक्षर, बीजासहित जपावा. दुजा मंत्र शिवपंचाक्षर, दोहीचे फळ एकची साचार, उतरी संसार न वर्ण पार, ब्रह्मांदी सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पातक, इतुक्यासही संहारक, शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण, मुनिर्जी निर्जनांसी हाची कल्याण, करता मंत्रराज संपूर्ण, आगाध महिमान वर्णवे. नवग्रहात वास रमणी थोर, तैसा मंत्रात शिवपंचाक्षर, कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत, तीर्था माझी प्रयाग अद्भुत, महास्मशांत क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शास्त्रा माझी पाशुपत, देवा माझी कैलासनाथ, कनकाद्री जैसा पर्वतात, मंत्र पंचाक्षरी देवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र, परमब्रह्म हेची तारक मंत्र, तीर्थप्रतांचे संभार ओवाळून टाकावे. हा मंत्र आप्तप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तारणी, अविद्या कानंदाहक ब्रह्माग्नी, सनकानिदिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य चहुवर्णी, गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी, दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन, करणी आणि कर्णिता दोषवारण, उभेची सांडिती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यास मार्तुका विधी आसन, न लगे जपावा प्रीती करून, शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र, त्यास निजांगे रक्षी त्रिनेत्र, अंगाची सावली करी पंचवक्र, अहोरात्र रक्षी तया. मंत्र जपला का लागून, शिव म्हणे मी तुमचा ऋणी, परी तो मंत्र गुरुमुखे करुणी, घेई जी आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान, सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करून मंडित जो. पीत भाषणी शांत दांत, अंगी अमाविक अधानी भव, अहिंसक त्रिव्यतिरिक्त, तोची गुरु करावा. वर्णावा ब्राह्मणो गुरु, हा वेद वचने निर्धारू, त्या तापासून मंत्र उच्चारू करून घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार, उगाच जपे तो अविचार, तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित, त्यांनी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संतांशी चर्चा पूर्ण, तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते, मंत्र सांगितला भगवंते, आदरे सांगे लोकाते, परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव, सांगितला जरी गुह्य भाव, तरी तो न तरेची स्वयमेव.
गुरुसी शरण न रिगता. मौजी बंधू नवीन गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित्र. वराने विन वऱ्हाडी समग्र, काय व्यर्थ मिळूनी. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून संप्रदायुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक, परी पूर्व संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भाधासी सम्यक, वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरुषचरण, उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण, गोकर्ण क्षेत्र आदी करुणी. शिव विष्णू क्षेत्र सुगम, पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी याची विषयी पुरातन उत्तम, कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निजदास, आदरी धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. श्रवण मन निज ध्यास, धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मग्न मार्घ्न तामस, श्रवणे पावत सर्व होती. तरी मथुरा नाम नगर, यादव वंशी परम पवित्र. दाशार नामे राजेंद्र, अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती कारभार, कर जोडून नमिती वारंवार. त्यांच्या मुकुटरत्न किरणी साचार, प्रपंदे ज्यासी उजळली. मुकुट घर्षणे करुणी, किरणी पडली दिसती तर चरणी. जेने सत्ता वसन पसरुनी, पाला नीली कुंभिनी हो. उभारिला यशोध्वज, जेवीर शरद काळीचा द्विजराज. सकल प्रजानी द्विज, चिंतिती कल्याण जयाचे. जसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश, तेवी ऐश्वर्य जडे विशेष. जो दुर्बुद्धी धासिक, स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्म पत्नी सिरत, स्वरूपासी तुळीजे रमानाथ. दान शस्त्रे समस्त, याचकांचे दारिद्र्य निवटले. भुवुंजावरी जामदग्न, सम्राग्नी जेव्हा पळग्राग्न. थानन चळेर निहून, कुठार घाये बुरुह जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा, आकळी जेवी करतळीचा आवळा. जेने दान मेघे निवटिला, दारिद्र्य दूर मोळा याचकाचा. बोलणे अतिमधुर, मेघ गरजे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्तमयूर, नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखोनी अद्भुत, जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य, वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती, काशीराज कुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती, विश्ववदने करुनिया. जे लावण्य सागरीची लहरी, खंजनासी बिंबाधरी. मृदुभाषिनी पिकस्वरी, हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी, अलंकारा शोभाजीची तनु आणि. दर्शने जळकती जे विहिरे खानी, बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण, या लागी कलावती नामपूर्ण. जे सौंदर्य वैरागीचे रत्न, जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासन माये सदनात, जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालीत, धनी पाहतान पुरेची. नूतन आणली वरपून, मनसी जे आक्षिले रायाचे मन. बोलावो पाठविले प्रीती करुण, परितेन येची प्रार्थिता. स्वरूप शृंगा जाळे पसरून, आकर्षिला नृपमान सतीन. त्या लागी दाशार्ह राजा उठोन, आपणची गेला तिजपासी. म्हणे शृंगावल्लभी शुभांगी, मम तनुवृक्षाशी आलिंगी. उत्तम पुत्रफळ प्रसवसी जगी, अत्यानंदे सर्वांदेखता. तव ते शृंगारस सरोवर, मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपासीला शशीमोळी, सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत, गर्भिणी किंवा संतुष्णात. अभुक्त अथवा व्रतस्थ, वृद्ध शक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी, तरुण रूपवंत. अष्टभोगे करुणीयुक्त, चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून, उत्तम काळी षड्रस अन्न भक्षून. मग ललना भोगावी प्रीती करून, राज्यलक्ष्मी सत्य हे. राव काममध्ये मत प्रचंड, रतिभरे पसरोनी दोदंड. आलिंगन देता बळे प्रचंड, शरीर त्यांचे पोळले. लोहार गला तप्त अत्यंत, तैसी कलावतीची तनु पोळत. नृप वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांग सांग हा. शृंगार सदन विलासिनी, मम हृदयानंद वर्धिनी. सकळ संशय टाकोनी, मुळी हुनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावंतस, क्रोधे भरो नेदी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास, अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परम पवित्र, मज दिला शिवपंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र, परम पावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत, तव कलेवर पाप संयुक्त. अगम्यागम ते केले विचाररहित, अभक्ष्य तितुके भक्षिले. मज श्री गुरु कृपे करून, राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन, घडले नाही सर्वता.
घडले नाही गुरुसेवन, पुढे राज्यांती नरक दारुण, ऐकता राव अनुपता ते करून सद्गादित झाला. मने कलावती गुणगंभीरे, तो शिवमंत्र मज देई आंदरे, ज्याचे नि जपे सर्वत्रे, मत पापे भस्म होती. ती म्हणे हे भूचंद्रेंद्र मज सांगावया नाही अधिकार, मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धारा तू माझा. तरी यादव कोळी गुरु वरिष्ठ, गर्गमुनी महाराज श्रेष्ठ, जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट, विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वसिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाची महाराज गर्ग मुनी, त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तत्काळ, साष्टांग नमुनी कर कमळ, जोडणी हुबा ठाकला. हष्टभावे दाटोनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई, म्हणून पुढती लागे पायी, मिती नाही भावार्था. यावरी तो गर्भमुनी कृतांत भगिनी तिरा येऊनी, पुण्य वृक्षातळी बैसोनी स्नान करवी यमुनीचे. उभयंतानी करुणी स्नान, यथासंग केले शिवपूजन, यावरी दिव्य रत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्य भरणी दिव्य वस्त्रे, गुरु पूजिला रूपे आदरे, गुरु दक्षिणेशी भांडारे, दाशाहरतराये सर्प मिली. तनु मनहिसी उदार, गर्ग चरणी लागे नृपवर, असोनी गुरुशी वंचिता जे पामर, ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा, कैचे ज्ञान त्या मती मंदा, गुरु ब्रह्मानंदन भजे जो. एक म्हणती तनु मन धन, नाशिवंत गुरुसी काय अर्पुन, परमचांडाळ त्याचे षट ज्ञान, कदा वदन न पहावे. धिक विद्या धिक ज्ञान, धिक वैराग्य धिक साधना, चतुर्वेद शास्त्रे आला पढून, धिक पटन तयाचे. जैसा खर पृष्ठीवरी चंदन, षड्रसी दरवी व्यर्थ फिरून, इतर सेविती तंदुल मोजून, इकडून तिकडे टाकीती. घाना इक्षुरक्ष गाणी, इतर सेविती रस नव्हाळी, की पत्रात शर्करा साठवली परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ, तैसा नव्हे तो धाशार्य नृपाळ, षोडशोपचारी निर्मळ पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदयी धरून, मस्तकी हस्त ठेवून शिवषडाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी, उगवला निज बोध तारणी, आज्ञातम तेची क्षणी, निरसोनी नवल झाले. अद्भुत मंत्राचे महिमान, रायाची या शरीरा समाधान, कोठ्यविधी काकणी गुण पळते झाले ते धवा. किती एकांचे पक्ष जळाले, चरफडतीची बाहेर आले, अवघेची भस्म होनी गेले, सख्या नाही तयाते. जैसा किंचित पडता कृशान, दग्ध होय कंटकवन, तैसे काक गेले जळून, देखुनी राव नवल करी. गुरुसी नमुनी पुसे रूप, काक कैसे निघाले अमुप, माझे झाले दिव्य रूप, निज राहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे, अनंत जन्मीची महापापे, बाहेर निघाले काकरूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली, निष्पाप झाला नृपवर. गुरुस्थवन करी वारंवार, धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून, सावध केले मज लागून, चारी देह निरसून केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडलं बहुत काळ, क्रोध महिषासुर सबळ, काम बेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना, या जाखेनी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तुवा निरसेला तत्काळ, धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरु दयाळ धन्य तू. सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त, पापे पाळाली असंख्यात, काकरूपे देखील म्या. सुवर्णस्थेय अभक्षभक्षक, सुरापान गुरुतल्पक, परदामरक्त गुरुनिंदक, ऐसी नाना महत्पदके. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक, निंदा पशुहिंसक, वृत्तिहारक अगम्य श्रीगण. मित्रद्रोही गुरुद्रोही, विश्वद्रोही वेदद्रोही, प्रासाद भेद लिंग भेद पाही, पंक्तिभेद हरिहर भेद. ज्ञानचोर पुस्तक चोर, पक्षी घातक, पाखंडमती पिथ्यावादक, भेद बुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक, स्त्री लंपट दुराचारी, कृतघ्न परम द्रव्यापहारक, कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छादक, बकध्यानी गुरुछळक, मातृहतक पितृहत्या. दुर्बल घातुक कर्म मार्गन, दिनहत्यारी पाहती पैशून्य, तृणदाहक पीडिती सज्जन, गोत्रवध भगिनीवध, कन्या विक्रय गोविक्रय, हृदय विक्रय रसविक्रय, ग्रामदाहक आत्महत्या पाहे, पूर्णहत्या पाप महापापे. ही महापापे सांगितली, क्षुद्र पापे नाही गणिली, इतुकी काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम, गुरुप्रतापे तरलो निस्सीम.
काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार, ग्रामाचे आला दाशार रूपवर, सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्य अर्ध वर्धमान झाले सकळ, अवर्ष्ण दोष दुष्काळ देशातून पळाले. वैधव्य रोग आणि मृत्यू नाहीच कोठे देशात, आलिंगिता कलावती सिंरूपनाथ, शैशियाशी शीतळ वाटे. शिवभजनी लाविले सकळ जण, घरोघरी होत शिवकीर्तन, रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशाररायाचे आख्यान, जय लिहिती ऐकती करीती पठन, प्रीती करुणी ग्रंथरचन, रक्षण अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार, त्यासी निजांगे रक्षी श्रीशंकर, धन्य धन्य तेची नर, शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरस सार, अमृताहुनी रसिक फार, ऐकोत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. ब्रह्मानंद शूळपाणी, श्रीधर मुख मी निमित्त करुणी, तोची बोलवित विचारोनी, पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेने श्रीधरिले शिवलिंग, पूर्ण ब्रह्मानंद अभंग नवे विरंग कालत्रयी. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत्सजय खंड, प्रथमोध्याय गोढा. इति श्री प्रथमोध्याय समाप्त. दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेत हे अथवा हास्य करून, भलत्या मिसे घडो शिवस्मरण, न कळता परिसासी लोह जान, संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत, परी अमरत करी की. यथार्थ औषधी नेनता भक्षित, परी रोग सत्य हरी की. शुष्क तृप पर्वत अद्भुत, नेनता ताळ बाळक अकस्मात, अग्री स्फुलिंग टाकीत, परिभस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन, अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडती, शिव शिव नामे आरडती, अरे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ, शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी, परी उमा वल्लभनाथ ए वदनी, पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान, शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतपहन करी सदा. ऐशी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री, उपवास जागरण करी, होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चन, तरी सहस्र जन्मीचे पाप पूर्ण संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत, तो तरेल हे नवलत नव्हे सत्य, त्याच्या दर्शने वौतरत तरती. प्रांतकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाये जळून, पूर्वजन्मीचे दोष गहन, माध्यानी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिलाष्टेयी अर्धोदय संक्रमण, महोदय गजछाया ग्रहण, इतुकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याहीवरी पूजन जागरण विशेष, त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वमित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर, सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यधरती सुरस कथा बहुत, शौनकादिका सांगे सुत, ती श्रोती ऐकावी सावचित्त, आत्यांदरे करुनिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमावर्णी विशेष, त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणिजे. विद्याद्रिव्यासी एक व्याध, मृग पक्षी घातक परम निषिद्ध, महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी, पारधीस चालिला दुराचारी, पाशवागुरा कक्षेशी करी धरी, कवचलेत हरितवर्ण करी, गोंगातान आणि कही हाती शस्त्र सामग्री घेऊन, काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून, शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत मग गटवर्ण, देवालय झळके शोभायमान, गंगचुंबन ध्वज पूर्ण रत्न जडित कळस तळपताती. मध्ये मानिमय शिवलिंग, भक्त पूजा करीती सांग, अभिषेक धारा
अभंग विप्र धरती रुद्रघोषे एकटाळ मृदुंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जल जय घोष घंटारव शशीमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी एवम चतुर्विध वादे नाना परी भक्त वाजवी ती आनंदे तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोखळा एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैसे उत्तम अन्न सांडून व्यर्थ खा करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीत तेथून कारणाप्रती जातसे लोकनामे गर्जती वारंवार आपण ही विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घालून शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला वासे सी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले घोरांधर सेवितावन नाढळतीच जीव लघु दारुण तो वरुण द्विजे सदन वासरमणी प्रवेशला निशा प्रवतली सबळ की ब्रह्मांड करंडा भले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला विगधवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडगुनी परिपतीहीन रजनीते जसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी हसता जाता शस्त्रकिरण उडुगुने मागे झळकती असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखील शोधिता अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिलवृक्ष गगनी शोभायमान पसरला योगभ्रष्ट कर्मभूमीशी पावती जनन तेवी बिल्व डहाळी या गगनीहून भूमीसी लागल्या येऊन माझी रवी शशीकरण न दिसे त्यात तम दाटले धरून माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढून सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली भूत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्महस्त स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषले अपरणानाथ व्याधासी उपवास जागरण घडत सायास न करिता अनायासे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झाली या रजनी तो जलपाना लागी एक हरणी आली तेथेने ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी व्याधतीने लक्षीला दुरून कृतांतवंत परम दारुण आकर्ण ओढीला बाण देशोनी हरिणी बोलतसे म्हणे पहा महापुरुषा अन्यायविन का मजवरी लाविला बाण मी तव हरिणी आहे गर्भिन वध तुवान करावा उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वंदिता दोष तुझ दारुण एक हरतभरी जीव वधिता सान तरी एक बस्त बधियला शतभस्त वधिता एक वृषभ हत्येचे पातक शतवृषभ ते गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे शतगोय हत्येचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण शतब्रह्म हत्येचे पातक जाण एक स्त्री वधलिया शतस्त्रियाहुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख गर्भिणी एक वधिलिया तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारेसी का वनांतरी व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र परिमृगी होणी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या मज आश्चर्य वाटते पोटी नरायशा सांगसी गोष्टी तुझ देखून या दृष्टी दया हृदयी उपजत असे पूर्वी तू होतीस कोण तुझे एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी महाप्रयत्नी करुणिया त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी बोलती सुरवर नाना तपे आचरुणी अपार तपस्वी पावती आम्हाते म्या नयन कटाक्ष सजाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनमीन माझी या अंग सुवासा वेधून मुनीर ब्रह्म धावती माझे गायन ऐकावया सुरंग सुधापानी धावती कुरंग मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपेन मानी कोणासी मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या सोडून या सुधापान करू लागले मध्य प्राशन
हिरण्य नामा दैत्य दारुण सूर सोडून रतले त्यासी ऐसा लोटला काळ अपार मृगयसी गेला तो असुर त्या दृष्टासंगी अपर्णावर भजन पूजन विसरले मनासी ऐसे वाटले पूर्ण असुरा गेला मृगये लागून इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हिमनक जामात परम क्षोभुनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्यूलोकी तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी हिरण्य सूर माझेने भजनी असा वास सर्वदा तोही मृग होऊनी सत्य तुम्हासी जी होईल रत ऐक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला हे पंचवदना विरूपाक्षा सचिंदानंदा कारमदक्षा दक्ष मग सर्व साक्षा उषापदयी माते भोळा चक्रवर्ती दयाळ उषाप वदला पयफेन धवल द्वादश वर्षे भरता तत्काळ पावाल माझी या पदाते मग आम्ही मृगयोनी जन्मलो एक कर्मवनी मी गर्भिणी आहे गर्भिणी प्रसूत काळ समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थाना जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परीशी विश्वास मजन वाटे नानापरी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण हे प्राणीमात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वंदे आता महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरणी दिन वदन वाहत आन ऐकाते ब्राह्मण कोळी उपजोन जो न करी वेदशास्त्रज्ञ ध्यान सत्य शोचरण विरजित संध्याहीन माझे श्रीपातक हे ऐक वेदविक्रय करीती पूर्ण कृतघ्न परम पीडक नावडे भजन एक दानासी करती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान विधिले ते ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे एक इति निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना ब्रह्मचार्य आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी जे वैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये जे देवळात करती स्त्री संभोग की स्त्री प्रतारांशी करती वियोग ते नपुसंक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी वर्म कर्मे निंदा करीत ते जगत पुरुष भशक काग होत शिष्यांची विद्या असून सांगत ते पिंगळा होत निर्धारे उचित प्रतिग्रहण ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती परक्षत्रीच्या गायी वळून आणती ते अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण व्रथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा स्त्रिया व्रत नेम करीत भ्रतारासी हवेरीत धनधान्य असोनी वंचित त्या वागोळा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती तेथेही जार कर्म करती मग त्या होती वारांगणा ज्या प्रकारासी निर्भक्तीसी त्या दासी किंवा कुलुटा होती सेवक स्वामींचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकांपासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वतन ते अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तयाते जे जारण मारण करीती ते भूतप्रेत पिशाच होती यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी पूर्वज रुधिरी पडती पापिनी पत्नी त्या गृही देव पितृगण न घेती जे देवाच्या दीपांचे तेल नेती ते या जन्मिनी पुत्रिक होती ज्या रांधिका अन्न चोरोणी बक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणासी कदांग घालून आपण बक्षिती षड पक्वान त्यांचे गर्भ पडती गळून आपुल या कर्मवशे जो पाप पित्याशी शिनवित तो ये जन्मी मर्कट होत सासूर शुषा गांजित परी बाळकन वाचे तियेचे मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरीही पाप महत्पत्वे संपूर्ण माझ्या माथा बैसोत हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता हरिणी म्हणे शिवपदासी तत्पता पुण्यवंता जाशील उदकपान करुणी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिलवदळे खुडूनिया 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा हिरवे मानुनी अर्धपाप जळाले मुळीहुनी सप्तजन्मीचे ते दवा नामी आवड जडली
जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी मुके ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरणी अकस्मात पातळी देते तृषांकात व्याधे बाण ओढितात त्वरित करुणा भाकी हरणी ते म्हणे व्याधा ऐकते समयी मज कामानळे पिडले पाही पतीसी भोग देऊनी लोलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित व सर्व शास्त्रात ठाऊका. वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरु निंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत सम्रांगणी मागे पळत वृत्तिहरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांची द्वेष धरी हरिहर चरित्रे हवेरी माझी शिरीती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिवनी म्हणे नाही पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझी या माता. पुत्र स्नुषा सन्माग्र वर्तता त्यासी व्यर्थची गांजी जी न पाहता ते कृप होती सत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू जे वैर करती ते या जन्मी मस्ते होती गुरूंचे वने हे पाहती त्यासी संपत्ती दग्ज होय. जे मार्गधनांची वस्त्रे हरिती ते अतिश्रुद्र पेतर वस्त्रे पांघरती आम्ही तापस्वी म्हणून या नाचर करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी जो कन्या विक्रय करी हिंस कन्येनी निपजे तो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित त्याचा गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय जो ब्रह्मवृंदा अपमानी हाते तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतज्ञजंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्र श्राद्धी जेऊनी स्त्रीभोग करी ते दिनी तो शान सुकुर योनी उपजेल निसंशय. व्यवहारी देहात बैसून कोठी साक्ष देई गर्जून पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकीचे राखी जो मन तो गोचिड होय याजन सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंतभग्न होती. देवालयी करी भोजन तरी ते जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीचे निंदा करता जाण उदरी मदांगनी होय पय. ग्रहण समयी करी भोजन त्यासी प्रीत रोग होय दारुण परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीशी गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न करीती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी जो होय निर्ध स्थिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवदारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगोळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याचे. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तो ये जन्मी अन्न न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडीत तरी स्त्रीशी सल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निर्गहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितियांस त्याचा सर्वता होई कार्यनाश एकासी भजे निंदी सर्व देवांस एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी वृषभ वाधिता निर्धाळी शर्त मूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणेबिन पशु मारित तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग तो जो चांडाळ करी तो उपजांचे मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र जे मृत बाळासाठी रुदती निर्धाळ त्याचे हसतानी पुत्रिक होय. हरणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माता बैसुतपे.
व्याध मनात शंकून म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहाशी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेंगी आश्रमा गेली ते कुरंगी, तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढीला पान तो मृग बोले दीनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता करीती प्रेमळ भक्त, तो कथारंग मोडिता निर्वंश होत. ते पाप सत्य मम माथा, ब्रह्म कर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत, तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेशी विघ्ने करी वाटपाडी वस्त्र द्रव्यहारी, तरी सर्वांगी वर्ण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुटकविता करी शूद्र लक्षुण, हरती ब्राह्मणाचा मान, तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवनिदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण तोची त्याचे निर्धाळे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवंत विघ्ने करीती, एक शिवमहिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यासी जो हासे दुर्मिती, त्याची मुखी आरोचक रोग निश्चिती, नो सोडती जन्मवरी. एक गोविक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुले. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रेम हरोग होय त्यासी की गुह्यात दाटतो. प्रसादभंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देवप्रतिष्ठा हवेरी, पांडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवद्य गोवदन वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बेसोनी बाहेरी, उन्न जेविती गृहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गे नागविती, एक संताचा करीती अपमान एक करीती गुरु छळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृद्धाशी हवेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धाळ, नसत्याची गोष्टी जल्पय अपार, तो दुर्दळ होय निर्धाळे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, ते पिशाच पावती. एका देवाचरणी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद हवेरीत त्यांच्या आखुडती अंगाशिरा. मग मृग म्हणे ऐसी वापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सगदित अश्रू नयनी, मागुती बिल्वदळे खोडूनी शिवावार टाकीतसे. सो प्रहराच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धाळी, मुळीहुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुप्रभात उदय पावत, अरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखीला कृतांतवंत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलली शास्त्रास्त, तो ऐकावया म्हणत शपथ करुणी जाय तू. यावरी मृगे म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्याचे न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्याचे पूर्वज रोरवी पडती निशंक, मातृपुत्रा विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखून खालती न करीती गदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यम करमचरण छेदी तयाचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला सके असे रोक, साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्र रोग तडिका न सोडती. पुस्तक चोर तेच मुखे होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते म्हैश होती, पारधी निश्चिती शेषन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्यांचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो मातापितियांशी ताडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धनवेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैसे येथे. भिक्षेशी यतीश्वर आला, तो ते जेने रीता दवडला, शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय.
ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवून घातला बाहेरी, त्या हुनेदाराच्या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सद्गत बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकुनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करून या, बाळे स्थनी लावून या, तृप्त केली ती येणे. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत, मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापाशी. मृग पाडसा सहित सर्वही व्याधापाशी आली लवलाही, मृग म्हणे ते समयी व्याधी मजवधी पारदिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारदिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला म्हणी, अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचीने मुखे निरूपण ऐकले, बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व, कैचा संसार मिथ्या व्हाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मात झाले आले विमान, शिवगण बसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज, अद्भुत तयांचे तेज, दिकचक्रा माझी न सामावे. दिव्य व्यादे वाजविती किन्नर आलाप, करीती विद्याधर, दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये हर्षती. मृगे पावली दिव्य शरीरे, व्याध करी साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन, शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीरे, तीही विमानी आरुडली समग्र, व्याधांची स्तुती वारंवार करती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती, अद्यापी गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी, रसभरित बोलिला लिंग पुराणी, ते सज्जन ऐकोत दिनरजनी ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत, जे हे पठन करती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीला अमृत, निंदक असुर कुर्ती कुतर्की बहुत, त्यासी प्राप्त कैसे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्लार सुगंध, तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड, परिवसोत सज्जनाखंड, द्वितीयाध्याय गोडा. श्री साम शिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.